नमस्कार मित्रांनो, एम पाटील किचनमध्ये आज आपण बासुंदी पाहणार आहोत। ही अगदी फटाफट तयार होते आणि छान अशी दाटसर आणि क्रीमी होते। चला तर झटपट होणारी बासुंदी कशी बनवायची ते पाहूया। तर सर्वात आधी इथे मी दूध घेतलं आहे। हे 1 लिटर दूध घेतलं आहे। यामधील थोडेसे दूध मी वाटीत काढून घेणार आहे। तर जवळजवळ मी 3-4 चम्मच दूध वाटीत काढून साईडला ठेवणार आहे। आता आपल्याला दूध हे उकळून घ्यायचं आहे। दुधाला छान उकळी आली आहे। आता यामध्ये आपल्याला थोडे केसर घालायचं आहे। तर केसर घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसर घातल्याने रंग छान येतो। आता आपल्याला हे दूध 2 मिनिटं उकळू द्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला काजू बदामाचे तुकडे घालायचे आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता। आता आपल्याला हे 3-4 मिनिटं उकळू द्यायचं आहे। तर दूध उकळेपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चम्मच काजूचे तुकडे, त्यानंतर दुधावरची साय घेतली आहे। ते आपल्याला ही साय 2 चम्मच घ्यायची आहे आणि ह्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। थोडीशी बारीक पेस्ट झाली नाही आहे, म्हणून मी ह्यामध्ये थोडंसं दूध घालून पुन्हा इथे मी बारीक पेस्ट करून घेणार आहे। तर इथे आपली काजूची पेस्ट तयार झाली आहे। कारण आपण इथे खवा वापरणार नाही आहोत, म्हणून इथे मी काजूची पेस्ट बनवली आहे। तर आता ही आपल्याला पेस्ट दुधामध्ये घालायची आहे। आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिटे पुन्हा आपल्याला हे दूध उकळू द्यायचं आहे। गॅस कमीच ठेवायचा आहे। तुम्हाला जर काजूची पेस्ट वगैरे वापरायची नसेल तर तुम्ही ह्या जागी मिल्क पावडरचाही वापर करू शकता। आता या बासुंदीला क्रीमीनेस आणण्यासाठी आपण जे वाटीमध्ये दूध साईडला काढले होते त्या दुधामध्ये आपल्याला 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरचं दूध दुधामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे। जवळजवळ 3-4 मिनिटे आपल्याला हे शिजू द्यायचं आहे। जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे अरारूट वापरू शकता किंवा कस्टर्ड पावडर असेल तर तेही वापरू शकता। आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे। तर 5-6 चम्मच मी इथे साखर घातली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करायची आहे। आता साखर घातली आहे, म्हणून आपण इथे 3-4 मिनिटं अजून बासुंदी शिजू द्यायची आहे। कारण साखर घातल्याने दूध थोडंसं पातळ होते, म्हणून आपण इथे 3-4 मिनिटं अजून शिजू देणार आहोत। ते दूध थोडंसं दाटसर झालं आहे, तुम्ही पाहू शकता। एवढी आपल्याला दाटसर बासुंदी ठेवायची आहे। आता मी हे गॅस बंद करत आहे। यामध्ये वेलची पूड घालायची आहे। बासुंदी थंड झाले की ती अजून दाटसर होणार आहे।
तर तुम्ही इथे पाहू शकता नॉर्मल थंड झाली आहे, तर ही एवढी दाटसर क्रीमी झाली आहे। आता मी ही फ्रीजमध्ये थंड करून सर्व करून घेणार आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपली क्रीमी दाटसर बासुंदी तयार झाली आहे। तर इथे आपली बासुंदी तयार झाली आहे। झटपट आणि कमी साहित्यात इथे आपली बासुंदी तयार झाली आहे। एकदम क्रीमी आणि मलाईदार दाटसर बासुंदी तयार झाली आहे। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।